चिंचमंडळ येथे मासिक सभा घेण्यासाठी गेलेला ग्रामसेवकाकडे मासिक सभेचा वेळ निघून गेल्यानंतर सरपंच व एक महिला सदस्य हजर झाले. महिला सदस्यांनी पाणी प्रश्न व यापूर्वी माहितीच्या अधिकारात मागवलेल्या कागदपत्राची पूर्तता केली नसल्याने जाब विचारला. मात्र यावर समाधानकारक उत्तर न मिळाल्याने महिला व सदस्यांचे पती सचिवास भेटण्यास गेले. यावेळी दोघात शाब्दिक खंडाजंगी होत महिला सदस्यांच्या पतीने थेट सचिवांच्या कानशिलात मारल्याची तक्रार ग्रामसेवक किशोर खरात यांनी मारेगाव पोलिसात केली आहे. एका महिला सदस्यांनीही हे ग्रामसेवकाविरुद्ध विनयभंगाची तक्रार पोलिसात दाखल केल्याने ग्रामसेवक खरात यांच्यावर विनयभंगाचा तर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा व अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत सातपुते यांच्यावर मारेगाव पोलिसात शुक्रवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने चिंचमंडळ ग्राम पुन्हा बहुचर्चेत आला आहे. शुक्रवारला चिंचमंडळ ग्रामपंचायतच्या मासिक सभेचे दुपारी 12 वाजता आयोजन करण्यात आले होते. या सभेकरिता ग्रामसेवक किशोर चिंदाजी खरात व ग्रामपंचायत कर्मचारी वेळेपूर्वी उपस्थित होते, मात्र विहित वेळेतील ग्रामसदस्य उपस्थित झाले नाही. दरम्यान या मासिक सभेकरिता ग्रामपंचायत सदस्य भाग्यश्री दिवाकर सातपुते या पतीसह उशिरा उपस्थित झाल्या. यावेळेस ग्रामपंचायत सदस्य भाग्यश्री सातपुते यांनी जुन्या माहिती अधिकारातील कागदपत्रे आणि अलीकडेच गावातील पेटत असलेला पाणी प्रश्नावर शाब्दिक खडाजंगी झाली. यावेळेस सदस्य सातपुते यांच्या पतीने शासकीय कामात अडथळा निर्माण करीत मारहाण केल्याची तक्रार ग्रामसेवक किशोर खरात यांनी पोलिसात तक्रार दिली, तर महिला सदस्याने ग्रामसेवकाने वाईट हेतूने हात पकडत विनयभंग केल्याची तक्रार पोलिसात दिली. तक्रारीनुसार ग्रामसेवक किशोर खरात यांच्यावर विनयभंगाचा तर दिवाकर सातपुते यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत मारेगाव पोलिसात शुक्रवारला रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पुज्जलवार यांचे मार्गदर्शनात मारेगाव पोलीस करीत आहेत. VKB न्यूज करिता अजित महिंद्रे, मारेगाव, यवतमाळ. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.